कोल्हापुराच्या पावनमातीत पोचल्यावर एक धैर्याचं आणि एक शांततेचं वारं छाताडात भरू लागतं. आणि आज कोल्हापुरात आहे दख्खनचा राजा बा ज्योतिबा. मंदिराच्या चौफेर पसरलेली गुलाबी रंगाची चादर डोळ्याच्या बाहुल्यांमध्ये बा ज्योतिबाची मूर्ती साकारत असते. आणि या गुलालाचा गंध नाकाच्या नाकपुड्यात घुसतात ज्योतिबाच्या नावाचं वारं अंगभर भिनू लागतं. शौर्याचा हा गुलाल मस्तकी लावून आयुष्याच्या रणसंग्रामात तुटून पडायचं आणि बा ज्योतिबाप्रमाणे मिशांवर ताव देत संकटांना फाडून टाकायचा. हाच विजयाचा गुलाल आकाशी उंचवून ज्योतिबाचं गारानं आयुष्यभर गात राहायचं. बा ज्योतिबाच्या चरणाला स्पर्श करून आयुष्याला एक नवीन रंगत द्यायची. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. कोल्हापुराच्या पावनमातीत पोचल्यावर एक धैर्याचं आणि एक शांततेचं वारं छाताडात भरू लागतं. आणि आज कोल्हापुरात आहे दख्खनचा राजा बा ज्योतिबा. मंदिराच्या चौफेर पसरलेली गुलाबी रंगाची चादर डोळ्याच्या बाहुल्यांमध्ये बा ज्योतिबाची मूर्ती साकारत असते. आणि या गुलालाचा गंध नाकाच्या नाकपुड्यात घुसतात ज्योतिबाच्या नावाचं वारं अंगभर भिनू लागतं. शौर्याचा हा गुलाल मस्तकी लावून आयुष्याच्या रणसंग्रामात तुटून पडायचं आणि बा ज्योतिबाप्रमाणे मिशांवर ताव देत संकटांना फाडून टाकायचा. हाच विजयाचा गुलाल आकाशी उंचवून ज्योतिबाचं गारानं आयुष्यभर गात राहायचं. बा ज्योतिबाच्या चरणाला स्पर्श करून आयुष्याला एक नवीन रंगत द्यायची. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. कोल्हापुराच्या पावनमातीत पोचल्यावर एक धैर्याचं आणि एक शांततेचं वारं छाताडात भरू लागतं. आणि आज कोल्हापुरात आहे दख्खनचा राजा बा ज्योतिबा. मंदिराच्या चौफेर पसरलेली गुलाबी रंगाची चादर डोळ्याच्या बाहुल्यांमध्ये बा ज्योतिबाची मूर्ती साकारत असते. आणि या गुलालाचा गंध नाकाच्या नाकपुड्यात घुसतात ज्योतिबाच्या नावाचं वारं अंगभर भिनू लागतं. शौर्याचा हा गुलाल मस्तकी लावून आयुष्याच्या रणसंग्रामात तुटून पडायचं आणि बा ज्योतिबाप्रमाणे मिशांवर ताव देत संकटांना फाडून टाकायचा. हाच विजयाचा गुलाल आकाशी उंचवून ज्योतिबाचं गारानं आयुष्यभर गात राहायचं. बा ज्योतिबाच्या चरणाला स्पर्श करून आयुष्याला एक नवीन रंगत द्यायची. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.